तर आपण राष्ट्रवाद हा शब्द सरसगट वापरतो, पण राष्ट्रवादामध्ये काही उपप्रवाह आहे. त्यातला कुठला आपण म्हणतोय हे जर आपण स्पष्ट केलं नाही तर आपण नुसतं राष्ट्रवादी तरी असू शकतो, नाही तर थेट राष्ट्रद्रोही तरी असू शकतो, असे काहीतरी टोकाची मतं निर्माण होतात. एक नक्की आहे की सध्याच्या जगात तरी ज्याला युनिट म्हणता येईल, मानवजातीचं सगळ्यात मोठं ऑर्गनाइज युनिट हे राष्ट्र हे आहे. आणि त्या राष्ट्राचे नागरिक हे त्या राष्ट्रामध्ये जबाबदारीने सहभागी झालेले असतात. त्या राष्ट्राने त्यांना काही हक्क दिलेले असतात आणि त्यामुळे त्या राष्ट्राची जी घटना आहे, जे कायदे आहेत, त्यांच्याशी एकनिष्ठ राहणं हे त्यांचं कर्तव्य असतं. आणि अशा प्रकारे आपण कर्तव्य मानलं नाही तर काहीच चालणार नाही. आणि या अर्थाने सध्या जगामध्ये माणसांचे जे भाग पडलेले आहेत त्या भागामध्ये ज्याला सार्वभौमत आहे किंवा ज्याला एक युनिट म्हणून बघता येतं असं राष्ट्र आहे. आणि त्यामुळे राष्ट्राशी निष्ठा असणं ही आवश्यकच गोष्ट आहे. द्रोह असू नये याबद्दल काही शंका नाही आहे. दुसरा भाग येतो त्याला देशप्रेम म्हणतात. देशप्रेम हे थोडा भावनेचा भाग आहे. आपल्याला काही जे आपलं असतं त्याविषयी ममत्व वाटतं. गावचा भेटला माणूस, अरे तू आमच्या गावचा, नात्यातला तरी ममत्व वाटतं, स्वतःच्या मुलांविषयी वाटतं, स्वतःच्या स्पाऊसविषयी वाटतं. अशी आपल्याला इव्हन एका धंद्यातले निघाले, एका आवडीचे निघाले तरी एक ममत्व निर्माण होतं. आणि तसं आपल्या देशाविषयी आपल्याला ममत्व असतं, पण मग हे ममत्व प्रांताविषयी असू शकतं, हे ममत्व निर्णया पातळीवर असू शकतं. आणि ह्याच्यात देशप्रेम ही फार महत्वाची भावना आहे. परंतु देशप्रेम ह्याचा अर्थ असा नाही की त्या देशाच्या जे बाहेरचे त्यांच्या बाबतीत अन्याय केला तरी चालेल, त्यांना कसंही वागवलं तरी चालेल, असा देशप्रेमचा अर्थ नाहीये. ज्या वेळेला युद्धांमध्ये राष्ट्रज्वर चढवला जातो त्यावेळेला ते नुसतं देशप्रेम राहत नाही. त्याच्यामध्ये आपल्या राष्ट्राचे जे नाहीत त्यांना काहीही करण्याचा जणू काही आपल्याला नैतिक अधिकार आहे, की ते मेले तरी चालतील, ते जळले तरी चालतील. अशा एक प्रकारे मानवजातीमध्ये आपण दोन भाग पाडतो की ज्यांना माणूस म्हणून वागवायचं ते आणि ज्यांना माणूस म्हणून नाही वागवलं तरी चालेल ते. आणि अशा अर्थाने राष्ट्रवाद घातक आहे. याच्यासाठी मी एक चांगलं उदाहरण देतो की अमेरिकेने कारण नसताना व्हिएटनामवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला आणि व्हिएटनाम स्वातंत्र्यासाठी खूप लढला. त्यात दक्षिण व्हिएटनाम, उत्तर व्हिएटनाम झालं आणि अमेरिकेने बराच काळ, दीर्घ काळ, 10 वर्ष तिथे युद्ध केलं. अमेरिकेची लष्करी ताकद जबरदस्त. व्हिएटनामी लोक जंगलात लपणारे, म्हणजे त्यांची तशी ताकद फार नव्हती. असं असूनही अमेरिकेचा त्या डबल पराभव झाला. एक पराभव व्हिएटनाम मधल्या युद्धात झाला. ते लोक इतके चिवट निघाले की किती आणि बॉम्बफेक केली, गावाच्या गावं जाळली, हेलिकॉप्टरमधनं मशीन गननी हे मारल्या, तरी त्यांनी लपून लपून लढा देत जेरीला आणलं अमेरिकेला एका बाजूने. आणि दुसरं अतिशय महत्वाचं घडलं म्हणजे अमेरिकन नागरिक हे म्हणायला लागले की आपण का ह्याच्यात पडतोय, आपण त्याच्यावरती का लादतोय आपलं, आणि त्यांच्यावरती आपला काही संबंध नाही आणि आपलं मत त्यांच्यावर लादण्यासाठी आम्ही का मारायचं, कारण अमेरिकनही मरत होते ना. आणि शेवटी अमेरिकेमध्ये अमेरिकन नागरिकांनी, जे अमेरिकेशी निष्ठच आहेत, एरवी ते नागरिक म्हणून अतिशय जबाबदारीने वागतायत, कायदे पाळतायत, पण त्यांनी राजकीय बंड केलं आणि त्यांनी अमेरिकेला व्हिएटनाम वॉर थांबवायला लावली. म्हणजे इथे मानवता ही देशप्रेमाच्या पुढेच गेली. आणि या अर्थाने जेव्हा आपण राष्ट्रवाद म्हणतो त्यावेळेला राष्ट्रवादाच्याही पुढचा मानवतावाद असतो हे विसरता कामा नये. परंतु निष्ठेच्या बाबतीत मात्र आपले कायदे, आपली घटना ह्याच्याशी आपली निष्ठा ही असलीच पाहिजे.
असा तो तिढा आहे. त्यामुळे देशप्रेम एकीकडे, राष्ट्रनिष्ठा एकीकडे आणि राष्ट्रज्वर हे एकीकडे, या 3 गोष्टीमध्ये आपण फरक केला पाहिजे.